आपण करतोय एक टेस्टी अशी स्टार्टरची रेसिपी करतोय, एक स्नॅक करतोय, आपण करतोय फुलवडी। आणि ही रेसिपी करण्यासाठी आपण एक बेसनाचं एक मिश्रण तयार करून घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये मस्तपैकी मोहन टाकलेलं आहे, मसाले टाकलेले आहेत आणि दही टाकलेलं आहे, किंचित साखर टाकून हे एक असं टेस्टी असं एक मिश्रण झालेलं आहे। टेस्टी याच्यासाठी कारण की मला माहिती आहे की ह्याच्यानंतर जो पदार्थ बनणार आहे तळून झाल्यानंतर तो एकदम टेस्टी होणार आहे। आपण करतोय फुलवडी आणि करण्यासाठी हे सारण जे आहे ते तयार करून घेतलेलं आहे। मी एका बाजूला तेल तापत ठेवलेलं आहे आणि मी आता काय करणार आहे, हातावरती तेल घेऊन याचे असे गोळे करून त्याचे लांबट असे त्याचे पीसेस तयार करून घेणार आहे। हे आपण असे करून घेतलेले आहेत आणि आता याला आपल्याला मध्यम आचेवरती त्याला तळायचं आहे आपल्याला, कारण की मग हे जे बेसन आहे ते कच्चं नको राहायला, त्या दृष्टीने याला आणि ते क्रिस्पी व्हायला पाहिजे, त्या दृष्टीने आपण मध्यम ते लो फ्लेमवर याला तळून घेतोय। बस याला मस्तपैकी क्रिस्पी तळून घ्यायचं आहे आणि तुम्ही त्याला गरमागरम सर्व करा किंवा थंड करून नंतर पूर्ण त्याला डब्यामध्ये भरून ठेवा आणि नंतर हवं तसं सर्व करा, ठीक आहे, आपल्यावरती येते। मी याला तळून घेतो आणि तुमच्यासाठी सर्व करतो, तोपर्यंत तुम्ही साहित्य आणि कृती लिहून घ्या। फुलवडी करण्यासाठी लागणारे साहित्य: बेसन, दही, साखर, तीळ, धण्याची भरड, काळी मिरीची भरड, बडीशेपची भरड, हळद, लाल तिखट आणि मीठ। कृती: एका भांड्यामध्ये बेसन घेऊन त्यामध्ये बडीशेपची भरड, काळी मिरीची भरड, धण्याची भरड, तीळ, हळद, तिखट, मीठ, 2 ते 2.5 चमचे साखर, दही आणि तेलाचं मोहन घालून सर्व मिश्रण नीट एकजीव करून घ्यावं। तयार पिठाला लांबट आकार देऊन कढईतील गरम तेलात फुलवडी तळून घ्यावी आणि सर्व्ह करावी।